वारखंड पंचायतीन दाखल केल्या याचिकेची सुनावणी 22 मार्चाक. स्वयंपूर्ण गोंय उरले फकत घोषणे पुरतेच. गोंयान उदका खातीर वळवळे. विधानसभेन रेव्होल्युशनरी गोवन्स पक्ष मांडटले पोगो विधेयक. मनोज परबान केले जाहीर. मोगोन जावचे भाजपान विलीन. बाबुशान केली मागणी. लोकांच्या बोवाळा उपरांत पणजे बेती फेरी रोखडूच केली सुरू. हिजाब घालप हो इस्लामाच्या अनिवार्य प्रथेचो भाग न्हय. कर्नाटक उच्च न्यायालयान याचिका मारली भायर. आख्खे गोंय रंगले शिगम्याच्या रंगान.